वेलकम डियर स्टूडेंट फ्रेंड्स, आई प्रोफेसर जी एस महल्ले वेलकम यू ऑल इन दिस वीडियो लेक्चर। स्टूडेंट्स, इन टुडेज लेक्चर वी विल डिस्कस प्रेशर मेजरमेंट डिवाइसेस विच वी हैव नॉट कवर्ड अप टू इट, दैट इज द नर्सन गेज, ब्रिडमैन गेज एंड डेड वेट प्रेशर गेज। दिस इज द लास्ट टॉपिक ऑफ दिस यूनिट विच विल कवर टूडे, and today our unit number 2 about the pressure measurement will be completed. Okay dear students, so we start our discussion with Nelson gauge. Before that, let's revise what we have covered in last lecture: thermal conductivity gauges, that is thermocouple gauge, and resistance thermometer, that is Pirani gauge. We have discussed every parameter about this. So in today's lecture we will discuss Nelson gauge. Nelson gauge is actually works on the known phenomenon. First we will discuss the phenomenon, that is the temperature difference. Dear students, what we do in Nelson gauge, we use two fixed plates. You can see in the presentation, let me zoom it. Okay, now you see here this plate is fixed and this plate is fixed. These two plates are fixed and these plates have been given a known temperature TF. These plates have been given a known temperature TF. Is it clear? The known temperature TF. And we can say a movable plate. Movable plates are also been attached. These movable plates. And these movable plates have been given temperature TV. Okay, and TV is also the temperature of the atmosphere or the gas whose pressure is to be measured. And this movable plate, the movement of this movable plate is controlled by the spring. Is it visible to you, dear students? The movement of the movable plate is controlled by the spring. So you have understood the construction. And one more important thing from which we do actually measurement, that is the mirror and scale. What is the role of mirror and scale? Mirror is attached over the movable plate, at the center of the movable plate. And a bulb is provided for the reflection on the mirror, and reflection is recorded on the scale. Reflection is recorded on the scale, and the deviation in this we can say reflection is a measure of pressure. And how we measure it? Let me explain it clearly. See here. What are we doing here? We are using a fixed plate with a known temperature TF, which is more than TV. This thing you must note here, that is TF is greater than TV. Okay, and because of it, what is happening here? The fixed plates are at the higher temperature and the movable plates are at the lower temperature, and whatever the gas whose pressure is to be measured is entering into this chamber. That pressurized gas or that gas is will have interaction with this plate, and as we know that these fixed plates are at TF, higher temperature than the TV, that is the temperature of the movable plate, and TV is also the temperature of the gas whose pressure is to be measured. काय होईल याच्यामध्ये इंटरॅक्शन कसं होईल गॅसचं प्लेट सोबत? तर TF सोबत जे इंटरॅक्शन होईल दॅट विल बी ॲट हायर व्हेलॉसिटी. द इंटरॅक्शन ऑफ द गॅस विथ द प्लेट TF विल बी ॲट हायर व्हेलॉसिटी. Higher velocity gas with the higher velocity will impact on the fixed plate, and gas with the lower velocity will impact on the movable plate because the temperature of the movable plate is less, and because of that a net force on this plate will induced. And because of that the movement of the plate takes place. Are you getting this? Because the higher gas with the higher velocity impacts on the fixed plate, and gas with the lower velocity impacts on the movable plate, and because of that a net force is induced in these plates, and we can measure the pressure on the calibrated scale by converting it into a calibrated scale, that is K into F upon under root TF upon TV minus 1. So what is K? K manje ka aste sensitivity factor. Sensitivity factor is required because we have to calibrate it.
आणि हा काय असेल एफ काय असेल, एफ तर नेट फोर्स आहे, कशामुळे जनरेट झाला, बिकॉज ऑफ टेम्परेचर डिफरन्स. टेम्परेचर डिफरन्स असल्यामुळे हायर व्हेलॉसिटीने इम्पॅक्ट करेल हायर टेम्परेचरच्या प्लेटला आणि लोअर व्हेलॉसिटीने इम्पॅक्ट करेल लोअर टेम्परेचरच्या प्लेटला. त्याच्यामुळे काय होईल, त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये फोर्स जनरेट होईल आणि तो फोर्सच कॉजिंग आहे प्रेशर मेजरमेंटचे, कारण त्या फोर्समुळेच प्लेटचं डिफ्लेक्शन होणार आहे आणि ते डिफ्लेक्शन्स आपण मिरर आणि स्केलनी काय करतो आहे रेकॉर्ड करतो आहे. आणि अपॉन अंडरूट टी एफ अपॉन टी व्ही मायनस वन हा फॉर्म्युला तुम्ही लक्षात ठेवा. दिस फॉर्म्युला विल गिव अस द एक्झॅक्ट व्हॅल्यू ऑफ प्रेशर ऑफ द गॅस. अँड डियर स्टुडंट्स, नर्सन गेज कशासाठी यूज करतो आपण? नर्सन गेज इज यूज टू मेजर द लो प्रेशर्स. लो प्रेशर्स म्हणजे काय? लो प्रेशर्स नथिंग बट द व्हॅक्युम प्रेशर्स. मग किती रेंज किती आहे? 10^-8 टू 10^-2 mm ऑफ एच जी. याची रेंज किती आहे? 10^-8 टू 10^-2 mm ऑफ एच जी. आणि या एवढ्या रेंजसाठी नर्सन गेज इज बिंग यूज अँड नर्सन गेज इज व्हेरी इफेक्टिवली यूज फॉर द लो प्रेशर. लो प्रेशर मेजरमेंटसाठी आपण नर्सन गेज यूज करणार आहे. इज एव्हरीथिंग क्लिअर अबाउट नर्सन गेज? इज एनिथिंग रिमेन? समजलं आहे तुम्हाला सर्व व्यवस्थित? काही अडचण असायला नको नर्सन गेजमध्ये. सो लेट्स मूव फॉरवर्ड विथ द न्यू टॉपिक, दॅट इज हाय प्रेशर मेजरमेंट. अप टू नाऊ वी हॅव डिस्कस लो प्रेशर मेजरमेंट्स. लो प्रेशर मेजरमेंटसाठी आपण डिव्हाइसेस बघितल्या, थर्मल कंडक्टिव्हिटी गेजेस हे लो प्रेशर मेजरमेंट आहे, नर्सन गेज हे लो प्रेशर गेज आहे. बट नाऊ वी विल डिस्कस अ डिव्हाइस यूज फॉर हाय प्रेशर मेजरमेंट, आणि त्यासाठी आपण बघणार आहे ब्रिजमॅन गेज. ब्रिजमॅन गेज इज ॲक्च्युली, सी डियर स्टुडंट, ब्रिजमॅन गेज इज ऑल्सो व्हेरी सिम्पल टाईप ऑफ गेज. बट बिफोर डिस्कसिंग ब्रिजमॅन गेज वी शूड नो द व्हीटस्टोन नेटवर्क. व्हीटस्टोन नेटवर्क तुम्हाला माहीत आहे का? व्हीटस्टोन ब्रिज. कारण वी आर युझिंग हिअर अ स्ट्रेन गेज टेक्निक. आपण काय यूज करतो याच्यामध्ये? स्ट्रेन गेज टेक्निक यूज करत आहे. स्ट्रेन गेज हा एक सेन्सिंग एलिमेंट आहे, मी तुम्हाला इथं झूम करून दाखवतो. बघा बघा, दिस पोर्शन इज अ स्ट्रेन गेज. याच्यामध्ये काय असेल? नंबर ऑफ वायर्स राहतील, आणि याच्यामध्ये नंबर ऑफ वायर्स असल्यामुळे काय होईल, आपण वी आर मेजरिंग प्रेशर इन टर्म्स ऑफ रेजिस्टन्स. आणि हाय प्रेशर गेज आहे तर प्रेशर कुठपर्यंत मेजर करू शकतो? हा मोर दॅन 70,000 मेगा पास्कल. मोर दॅन 70,000 मेगा पास्कल म्हणजे हे खूप जास्त प्रेशर झालेलं आहे. एवढ्या प्रेशरपेक्षा जास्त प्रेशर असेल तर आपण ब्रिजमॅन गेज यूज करू प्रेशर मेजरिंग डिव्हाइसेससाठी. याच्यामध्ये मेन सेन्सिंग एलिमेंट काय असते? मेन सेन्सिंग एलिमेंट आहे हा स्ट्रेन गेज. आणि याचं काय रोल आहे? याच्यामध्ये काय असतील? वायर्स असतील. आणि बघा, आपण कशामध्ये मेजर करू? वी आर मेजरिंग प्रेशर इन टर्म्स ऑफ रेजिस्टन्स. आणि रेजिस्टन्स इज इक्वल्स टू, वी नो दॅट रेजिस्टन्स इज इक्वल्स टू रो एल अपॉन ए. आणि एल म्हणजे काय असते? लेंथ ऑफ द स्ट्रेन गेज. आणि ए म्हणजे काय? एरिया ऑफ द स्ट्रेन गेज. आणि रो म्हणजे काय असते? रेजिस्टिव्हिटी. आणि रेजिस्टिव्हिटी इज द प्रॉपर्टी ऑफ मटेरियल. आणि याच्यामुळे काय होईल? हा जो असेल आर, काय करू बघा, याच्यामध्ये पहिले कन्स्ट्रक्शन समजलं आहे का तुम्हाला? कन्स्ट्रक्शन बघा, कन्स्ट्रक्शनमध्ये काय आहे? एक स्ट्रेन गेज आपण अटॅच केलेला आहे. तो स्ट्रेन गेज कशामध्ये असेल? तर स्ट्रेन गेज असेल बेलोच्या आतमध्ये. दिसत आहे बेलो एनक्लोज विथ कॉईल, दिसत आहे तुम्हाला? त्या बेलोच्या आतमध्ये तो काय असणार आहे? स्ट्रेन गेज. आणि त्याच्यामध्ये ऑइल कोणतं असेल? केरोसिन ऑइल इज प्रेझेंट बिटवीन द सेन्सिंग एलिमेंट अँड द बेलोज. आणि बिकॉज ऑफ व्हॉट वी आर अप्लाईंग हिअर? वी आर अप्लाईंग हाय प्रेशर. फॉर हाय प्रेशर कुठून? प्रेशर कनेक्शन दिसत आहे तुम्हाला? थ्रू दिस प्रेशर कनेक्शन वी विल सप्लाय द पाईप हुज प्रेशर इज टू बी मेजर्ड. अँड बिकॉज ऑफ दॅट व्हॉट इज हॅपनिंग हिअर? बिकॉज ऑफ दॅट हा जो बेलो प्रेझेंट आहे, दिस बेलो मुवमेंट ऑफ बेलोची मुवमेंट विल बेलो विल गेट कॉम्प्रेस्ड. ॲज वी आर हॅविंग हाय प्रेशर, द बेलो विल गेट कॉम्प्रेस्ड. अँड बिकॉज ऑफ दॅट द केरोसिन प्रेझेंट इनसाईड दिस बेलो विल अप्लाय अ प्रेशर ऑन दिस स्ट्रेन गेज. आणि स्ट्रेन गेजमध्ये काय असणार आहे? वायर्स असणार आहे. बिकॉज ऑफ दॅट काय होणार? वायरची लेंथ आणि एरिया चेंज होईल. आणि लेंथ आणि एरिया चेंज झाल्यामुळे काय होईल? रेजिस्टन्स चेंज होईल. अँड वी कॅन मेजर द प्रेशर इन टर्म्स ऑफ रेजिस्टन्स. अँड डिअर स्टुडंट्स, हिअर वी कॅन से वन मोर अटॅचमेंट, ब्रिजमॅन हाय प्रेशर पॅकिंग. ब्रिजमॅन हाय प्रेशर पॅकिंग इज ऑल्सो बीन अटॅच हिअर टू गिव सपोर्ट टू दिस स्ट्रक्चर. इज इट क्लिअर डिअर स्टुडंट्स? लेट मी रिवाइज इट अगेन वन मोर टाईम. सी हिअर, फर्स्ट वी विल सी कन्स्ट्रक्शन अँड देन वी विल सी ऑपरेशन. व्हॉट इज हिअर? मेन सेन्सिंग एलिमेंट दॅट इज द स्ट्रेन गेज इज हिअर. ओके, अँड स्ट्रेन गेज इज सराउंडेड बाय बेलोज विथ एनक्लोज्ड कॉईल. ओके, देन द केरोसिन ऑइल इज प्रेझेंट इनसाइड द बेलो. दिस इज वन अनदर टर्मिनल ऑफ द स्ट्रेन गेज. ॲक्च्युली स्ट्रेन गेज इज आर हॅविंग द फोर टर्मिनल्स ॲक्च्युली, बट वी आर शोन हिअर टू. मीन्स वॉट दिस इज व्हॉट दिस इज वी कॅन से चेंज इन प्रेशर अँड दिस इज ओरिजिनल प्रेशर, दॅट इज ॲटमॉस्फेरिक प्रेशर.
this terminal is showing the reading of atmosphere pressure, and because we are measuring the difference of pressure, so this will show atmospheric pressure and this will show pressure inside this this apparatus, or this we can say this arrangement. So we can measure the pressure difference here. So that's why this terminal is given to measure the atmospheric pressure. Is it clear, dear students? What is remaining here? Nothing is remaining. And pressure connection through this pipe. So now see, it's working. What we do here, we supply a high pressure through this pressure connection, and because of that, this high pressure, this bellow will get compressed. And what is present inside the bellow? A kerosene oil. And because of that, the area and length of this strain gauge changes, and as the area and length of this strain gauge changes, its resistance changes, and we can measure the pressure in terms of resistance. That is the role of the Bridgman gauge is used to measure the high pressure, and because of the sensing element, because of change in resistance, we can measure the pressure. This terminal is given to sense the atmospheric pressure. Okay, and Bridgman high pressure packing is been provided to support this sensing element. Okay, is it clear to you? Is everything clear? So it is very simple, simple apparatus actually. It's how we measure the pressure, that is by using the formula. Which formula? R. We are measuring R, and from R we can measure the pressure. So R is nothing but R1. R1 is nothing but the pressure sensed by the atmospheric, element, or the terminal which is given to or open to atmosphere, that is R1, that is atmospheric pressure. R1 is the pressure at one atmosphere. B is nothing but, what is B? B is nothing but, B is the pressure coefficient of resistance. That means B is the pressure coefficient of resistance. That means how the resistance is, the pressure coefficient is because we calibrate karo lagel na, karan B is required. Otherwise, what will happen? We cannot directly use the pressure and resistance relationship. प्रेशर आणि रेजिस्टन्स रिलेशनशिप आपण डायरेक्ट यूज करू शकतो का? नाही यूज करू शकत. त्यासाठी आपण एक बी एक फॅक्टर त्याला मल्टीप्लाय करू, दॅट इज द प्रेशर रेजिस्टन्स कोइफिशियंट. असा तो प्रेशर कोइफिशियंट ऑफ रेजिस्टन्स असं म्हणू शकतो आपण त्याला. असा तो फॅक्टर आहे ज्याच्यामुळे आपण प्रेशरला रेजिस्टन्सच्या टर्ममध्ये लिहू शकतो. समजत आहे का तुम्हाला? अदरवाईज आपण प्रेशरला रेजिस्टन्सच्या टर्ममध्ये लिहिता येणार नाही. त्यामुळे बी इज इम्पॉर्टंट, बी इज अ फॅक्टर हियर. ओके, इथपर्यंत काही प्रॉब्लेम नाही आहे कोणाला? So by using this formula, we can measure the pressure. We can have a calibrated scale. Calibrated scale, तुम्हाला समजले असेल आता. Calibrated scale म्हणजे काय असते बघा. Calibrated scale म्हणजे एक अशी स्केल असणार आहे, आणि त्या स्केलमध्ये आपल्याला इथं रेजिस्टन्सच्या व्हॅल्यू भेटणार आहे, आणि इथं रेजिस्टन्सच्या व्हॅल्यूवर आपण प्रेशरच्या व्हॅल्यू भेटणार आहे. फॉर एक्झाम्पल, रेजिस्टन्समध्ये आपण घेऊ, त्याचे व्हॅल्यूज घेऊ आपण. इथं एक स्केल रेजिस्टन्सची स्केल असणार आहे 1, 2, 3, आणि इथं याची स्केल असणार आहे 1, 2, 3. त्यानुसार आपण रेजिस्टन्स किती रेजिस्टन्स झाला, त्या रेजिस्टन्सवर आपण किती प्रेशर आहे हे आपण चेक करू शकतो. इज इट क्लिअर? असे सिंपल डिवाइस असेल ब्रिजमॅन गेज, अँड इट इज यूज टू मेजर दी हाय प्रेशर. इज इट क्लिअर डिअर स्टुडंट्स? इज इट क्लिअर टू यू? इज एनी इश्यू, एनी प्रॉब्लेम, यू कॅन कमेंट मी. कसं असेल बघा, कॅलिब्रेशन स्केल कशी असेल? कॅलिब्रेशन स्केल असणार आहे असं. फॉर एक्झाम्पल, आपण दाखवू इथं रेजिस्टन्स आणि इथं दाखवू प्रेशर. समजा इथं रेजिस्टन्स आहे 1 ओहम, 2 ओहम आणि 3 ओहम. त्यासाठी प्रेशर किती असणार आहे? 50 मेगा पास्कल, 80,000 मेगा पास्कल, 90,000 मेगा पास्कल. मग याच्यानुसार आपण कमेंट करू शकतो की किती रेजिस्टन्सला किती प्रेशर आहे. इज इट क्लिअर डिअर स्टुडंट्स? ओके, समजलं आहे तुम्हाला सर्वांना व्यवस्थित? ब्रिजमॅन प्रेशर गेज इज नॉट डिफिकल्ट, इट इज व्हेरी सिम्पल. ठीक आहे, अँड टुडे we will discuss the last topic of today's lecture, that is also very important. Before that, we will discuss advantages and disadvantages of Bridgman pressure gauge. So, Bridgman pressure gauge advantages kya? It is commercially available with scale up to pressure of 15 megapascal with accuracies of 0.1 to 0.5%. commercially available ahe, and accuracy khub jaast ahe yachi. Kiti 0. manje kya will accuracy? 0.1 to 0.5 manje kya mhanta yel aplyala? एवढा याच्यामध्ये एरर असू शकतो, 0.1% एरर असू शकतो. एवढ्या एररमध्ये हा ॲक्सेप्ट केलेला आहे. ओके, अँड सेकंड ॲडव्हान्टेज म्हणजे काय? गुड डायनॅमिक रिस्पॉन्स. इट इज गिविंग द प्रॉपर रिस्पॉन्स इन डायनॅमिक कंडिशन. म्हणजे जेव्हा काय म्हणू आपण, प्रेशर जेव्हा हे असेल, डायनॅमिक फ्लो असेल किंवा डायनॅमिक कंडिशन्स असेल, तेव्हा इट इज गिविंग द हाय रिस्पॉन्स. म्हणजे चेंज इन फॉर द प्रेशर
प्रेशरमध्ये जर चेंजेस होत असतील तर इट कॅन सेन्स द चेंजेस इन द प्रेशर व्हेरी इझिली अँड व्हेरी इफेक्टिव्हली. पॉसिबिलिटी ऑफ प्रोसेस कंट्रोल अँड रिमोट रीडिंग, दॅट इज व्हेरी इम्पॉर्टंट थिंग. रिमोट रीडिंग म्हणजे आपण दुरून पण याचं रीडिंग घेऊ शकतो, आणि प्रोसेस कंट्रोल म्हणजे आपल्यामध्ये याच्यामध्ये जर एरर येत असेल तर आपण याला करेक्ट करू शकतो. इज इट क्लिअर? इज इट क्लिअर डियर स्टुडंट्स? व्हॉट आर द डिसॲडव्हान्टेजेस? डिसॲडव्हान्टेज आहे की हाय कॉस्ट आहे आणि कॉम्प्लेक्स कन्स्ट्रक्शन आहे. स्मॉल लिकेज विल अफेक्ट रीडिंग. डेफिनेटली बघा, याच्यामध्ये जर याच्यामध्ये लीक झाला, थोडा जरी लीक झाला, कारण यॅज इट इज अ हाय प्रेशर गेज. इथे बघा तुम्ही बेलोमध्ये, आणि इथे जर थोडीशी जरी लीक झाली तरी इट विल अफेक्ट द प्रेशर रीडिंग, अँड ट्रिमेंडसली प्रेशर रीडिंगवर अफेक्ट होईल त्याचा. रिक्वायर्स इलेक्ट्रिक पॉवर. इलेक्ट्रिक पॉवर हा ॲडव्हान्टेजेस आहे का डिसॲडव्हान्टेज आहे याच्यावर आपलं खूपदा हे झालेलं आहे. हा ॲडव्हान्टेज आहे अँड डिसॲडव्हान्टेज आहे. इज इट क्लिअर नाऊ? एव्हरीथिंग वी हॅव डिस्कस अबाउट द ब्रिजमॅन प्रेशर गेज. नाऊ वी विल डिस्कस द लास्ट टॉपिक ऑफ टुडेज लेक्चर, अँड दॅट इज ऑल्सो व्हेरी इम्पॉर्टंट टॉपिक, दॅट इज प्रेशर गेज कॅलिब्रेशन. तुम्हाला या टॉपिकमध्ये कॅलिब्रेशन काय असते हे पण समजून जाईल, आणि डेड वेट प्रेशर गेज आपण कसं यूज करतो कॅलिब्रेशनसाठी हे पण समजून जाईल. बघा आता कॅलिब्रेशन म्हणजे काय असते, लेट मी डिस्कस विथ फर्स्ट कॅलिब्रेशन. कॅलिब्रेशन म्हणजे काय? आता फॉर एक्झाम्पल, खूपदा आपण कॅलिब्रेशनवर चर्चा केलेली आहे, तर आपण कॅलिब्रेशन म्हणजे काय असते बघून घेऊ. फॉर एक्झाम्पल, आपल्याकडे ते हे जे आहे एक काय म्हणू आपण, एक गेज आहे, एक डायल इंडिकेटर आहे. फॉर एक्झाम्पल दिस इज द डायल इंडिकेटर, ओके. आणि डायल इंडिकेटर हा पॉइंटर आहे, आणि हा पॉइंटर आपल्याला रीडिंग दाखवेल. यांनी रीडिंग दाखवलं असं समजा पाच, मग हे पाच म्हणजे काय असेल? तर त्याच्यासाठी आपण एक स्केल असते आपली. इकडे काय असते, आपण डायल इंडिकेटरचं रीडिंग घेऊ. आपण डायल इंडिकेटर 1, 2, 3, 4, 5, आणि इकडे काय घेऊ? प्रेशर घेऊ. प्रेशर किती असणार आहे हे ते काढणं म्हणजेच कॅलिब्रेशन करणं आहे. वन रीडिंगसाठी किती प्रेशर असणार आहे? वन रीडिंगसाठी 5 मेगापास्कल. टू रीडिंगसाठी किती असणार आहे? 10 मेगापास्कल. फॉर एक्झाम्पल देतो आहे मी तुम्हाला. थ्री रीडिंगसाठी किती असणार आहे? 15 मेगापास्कल. फोरसाठी किती असणार? 20. 5 साठी किती असणार आहे? 25. मग आपण डायरेक्टली कमेंट करू शकतो, जर समजा आपल्याकडे 10 रीडिंग आहे तर आपल्याला किती असणार आहे? तर 50 मेगापास्कल. इज इट क्लिअर? इज इट क्लिअर? हे जे स्केल आहे, हे जे आपण तयार करतो, दॅट इज द कॅलिब्रेशन. अँड हाऊ वी डू कॅलिब्रेशन? सो दॅट डिवाईस विच इज यूज टू मेक द कॅलिब्रेशन, दॅट इज कॉल्ड ॲज द डेड वेट प्रेशर गेज. मग डेड वेट प्रेशर गेजमध्ये काय असते ते इट इज व्हेरी सिम्पल ॲक्च्युली. डेड वेट प्रेशर गेजमध्ये काय असणार आहे? एक वेट असणार आहे, बघा त्याचं नावच सांगता, एक डेड वेट असणार आहे. आणि व्हॉट वी डू हियर, ज्याचं आपल्याला कॅलिब्रेशन करायचं आहे, द गेज अंडर टेस्ट इज बिंग अटॅच्ड हियर. अँड पास्कल्स लॉ आपल्या सर्वांना माहीत आहे. पास्कल्स लॉचं म्हणण्यानुसार काय, एक प्रेशर ॲट अ पॉईंट इन अ फ्लूड इज युनिफॉर्म इन ऑल डायरेक्शन. म्हणजे प्रेशर इथं जेवढं असेल तेवढंच प्रेशर इथं असेल, तेवढंच प्रेशर इथं असेल, आणि तेच आपल्याला हा डायल इंडिकेटर दाखवेल. समजतं आहे का तुम्हाला? मग आपण काय करू, व्हॉट वी डू हियर, एक सिंपल काम करू आपण. कन्स्ट्रक्शन समजलं आहे तुम्हाला सर्वात पहिले. दिस इज अ पिस्टन, चेक वॉल, दिस इज ऑइल रिझर्वायर, ऑइल रिझर्वायर, दिस इज चेक वॉल, देन दिस इज द वेट, सिलेंडर पिस्टन अरेंजमेंट, अँड दिस इज द गेज अंडर टेस्ट. ओके, अ गेज हुज कॅलिब्रेशन इज रिक्वायर्ड और इज टू बी डन इज बीन अटॅच हियर. आता काय करू याच्यामध्ये, आपण सर्वात पहिले पिस्टनला आपण काय करू, आपण त्याला एक पिस्टनच्या आधी आपण काय करू, पहिले डेड वेट आपण ठेवू. एक डेड वेट ठेवल्यामुळे काय होईल, डेड वेट ठेवल्यामुळे हे ऑइल जे आहे हे प्रेशराइज होईल. समजतं आहे तुम्हाला? याच्यात एक काहीतरी प्रेशर तयार होईल, बिकॉज ऑफ दी वेट इज प्लेस्ड ऑन दिस अरेंजमेंट इथं आपण ठेवल्यामुळे. मग काय होईल, आपण काय करू, वी विल सप्लाय अ सर्टन अमाऊंट ऑफ प्रेशर हियर, प्रेशर फोर्स ऑन द पिस्टन. आणि त्या सर्टन अमाऊंट ऑफ प्रेशर फोर्समुळे काय होईल, काय होईल याच्यामुळे एक हा जो वेट आहे तो लिफ्ट व्हायला सुरुवात होईल. एक कंडिशन येईल जिथं वेट काय होईल, लिफ्ट व्हायला सुरुवात होईल. आणि तो वेट लिफ्ट व्हायला सुरुवात झाली की तिथे आपल्याला हे जे गेज अंडर टेस्ट आहे या स्केलचं रीडिंग आपल्याला चेक करायचं आहे. म्हणजे याच्यामध्ये रीडिंग दाखवेल ती रीडिंग किती असेल, जेवढं या वेटला मूव्ह करायला, लिफ्ट करायला प्रेशर लागलं तेवढं. आणि वेटला लिफ्ट करायला प्रेशर हे नोन असेल आपल्याला, बिकॉज वी नो दी वेट. त्यामुळे त्या प्रेशरला हा किती रीडिंग दाखवत आहे, दॅट वी विल चेक, अँड दॅट रीडिंग फ्रॉम दॅट अरेंजमेंट वी कॅन कॅलिब्रेट दिस गेज. समजलं आहे का तुम्हाला? पद सांगतो मी तुम्हाला, बघा काय करू आपण याच्यामध्ये, नॉन वेट आपण ठेवू. नॉन वेट ठेवल्यामुळे काय होईल, आपल्याला किती प्रेशर पिस्टनवर द्यायचं आहे दॅट विल बी नॉन टू अस. आणि बिकॉज ऑफ दॅट प्रेशर जेव्हा हा वेट लिफ्ट व्हायला सुरुवात होईल तेव्हा किती प्रेशर याच्यामध्ये आलेलं आहे दॅट वी विल ऑल्सो नो. आणि ते प्रेशर प्रेशर गेजने किती दाखवलं आहे दॅट वी विल चेक. अँड बिकॉज ऑफ दॅट वी कॅन कमेंट फॉर द रीडिंग ऑफ दिस गेज. म्हणजे याची गेजची रीडिंग आणि या वेट किंवा हा प्रेशर किती अप्लाय करतो आहे आपण
त्याची आपण एक स्केल तयार करू शकतो आणि दॅट स्केल इज कॉल्ड ॲज दी कॅलिब्रेटेड स्केल. आणि फ्रॉम दॅट स्केल मग हा आपण प्रेशर गेज कुठल्याही डिवाइसला लावला आणि हा किती रीडिंग दाखवेल हे आपल्याला आता माहीत राहील, कारण आपण याचं कॅलिब्रेशन आधी केलेलं आहे. समजलं आहे का तुम्हाला? हे ॲक्च्युली इट इज व्हेरी सिम्पल अँड व्हेरी इम्पॉर्टंट डिवाइस, कारण विदाऊट कॅलिब्रेशन वी कॅन नॉट यूज एनी डिवाइस. कारण यांनी किती रीडिंग दाखवलं, यांनी 5 रीडिंग दाखवलं, 10 रीडिंग दाखवलं डायल गेजनी, परंतु आपल्याला तर रीडिंगचं कॅलिब्रेशनच माहीत नाही आहे ना. 5 रीडिंग म्हणजे किती मेगा पास्कल होते, दॅट इज दॅट वी डोंट नो. सो वी कॅन नॉट यूज डायरेक्टली एनी डिवाइस विदाऊट कॅलिब्रेशन. सो दिस डेड वेट प्रेशर गेज इज यूज टू मेक द कॅलिब्रेशन. समजलं आहे तुम्हाला? कसं कॅलिब्रेशन करतो आपण? तर आपण नॉन वेटनी कॅलिब्रेशन करतो. कॅलिब्रेशन करायचा जो प्रेशरचा फॉर्म्युला असेल तो कसा येईल? MG प्लस प्रेशर ड्रॅग अपॉन एरिया. तर काय असेल प्रेशर? MG म्हणजे काय आहे? नॉन वेट. प्रेशर ड्रॅग म्हणजे काय असतं ॲक्च्युली? प्रेशर ड्रॅग म्हणजे कशामुळे फ्रिक्शनमुळे येईल. कसा फ्रिक्शनमुळे येईल? कारण हा दिसतंय तुम्हाला सिलेंडर पिस्टन अरेंजमेंट, याच्यामध्ये काय होईल? हा एरर आहे ॲक्च्युली, याच्यामुळे हा एवढा एरर येईल. कसा एरर येणार आहे याच्यामध्ये? कारण हा याच्यावर त्याला ओव्हरकम करावं लागणार आहे फ्रिक्शनवर, आणि त्यामुळे हा प्रेशर जो आहे हा तेवढा जास्त असेल प्रेशर ड्रॅगने. आणि एरिया कोणता घ्यायचा? तर सिलेंडर आणि पिस्टन अरेंजमेंट आपल्याकडे आहे, तर आपण सिलेंडर आणि पिस्टनचा एरिया घेऊ का तर आपण मीन एरिया घेऊ, म्हणजे सिलेंडर आणि पिस्टनचा दोघांचाही मीन एरिया आपण घेणार आहे इथे. समजलं आहे का तुम्हाला? येस ऑर नो? याच्यामध्ये महत्त्वाचा पॉईंट असा आहे की धिस अरेंजमेंट इज बिंग यूज टू मेजर द 700 Nm² टू 70 MN² एवढ्या याच्यामध्ये आपण त्याला यूज करू शकतो. किती? 700 Nm² टू 70 MN² या रेंजच्या कॅलिब्रेशनसाठी आपण डेड वेट प्रेशर गेज यूज करू शकतो. याची ॲक्युरेसी किती आहे? 0.01 to 0.05%, म्हणजे खूप जास्त ॲक्युरेसी झालेली आहे डिअर स्टुडंट्स. ॲक्युरेसी किती आहे याची? ॲक्युरेसी आहे 0.01% to -0.05%, एवढी त्याची ॲक्युरेसी आहे. हे समजत आहे का तुम्हाला? खूप जास्त ॲक्युरेसी झालेली आहे. तर या ॲक्युरेसीसाठी आपण ही अरेंजमेंट म्हणजे ही आपण यूज करू शकतो. इज इट क्लिअर? इज इट क्लिअर टू यू? इज आय हॅव एक्सप्लेन्ड एव्हरीथिंग टू यू. डेड वेट प्रेशर गेज कसं यूज करतो आपण, त्याचं कॅलिब्रेशन कसं करतो, एव्हरीथिंग इज बिंग एक्सप्लेन टू यू. नाऊ हियर वी हॅव कम्प्लिटेड द प्रेशर मेजरमेंट अँड इन नेक्स्ट लेक्चर वी विल रिवाइज ऑल द पोर्शन्स ऑफ प्रेशर मेजरमेंट. ऑल पोर्शन्स ऑफ प्रेशर मेजरमेंट विल बी रिवाइज इन नेक्स्ट लेक्चर अँड आफ्टर दॅट वी विल स्टार्ट फ्लो मेजरमेंट. बघा, आपल्याकडे स्ट्रेन गेज आहे एक टॉपिक आणि फ्लो मेजरमेंट, पण स्ट्रेन गेज आपण PPT वर एक्सप्लेन करू शकत नाही. स्ट्रेन गेजमध्ये डेरिवेशन्स आहे, त्यासाठी वी विल रिक्वायर्ड अ बोर्ड. सो वी आय एम हॅविंग द सेटअप ऑफ बोर्ड बट इट रिक्वायर्ड सम टाईम. त्यामुळे आपण आधी फ्लो मेजरमेंट हा टॉपिक घेऊन घेऊ. फ्लो मेजरमेंट हा टॉपिक इज व्हेरी सिम्पल, आपण आधी शिकलेलो आहे सेकंड इयरमध्ये. फ्लो मेजरमेंटमध्ये आपण काय वापरत असतो? व्हेंचुरीमीटर, ओरिफिस मीटर, ह्याच्यामध्ये आणखी वेगवेगळे डिव्हाइसेस वापरू आपण, आणि त्यामुळे आपण काय करू ते त्याचं डिस्कशन करू. बट दॅट विल डिस्कस इन दी नेक्स्ट लेक्चर्स, म्हणजे इट इज इन दी नेक्स्ट टू नेक्स्ट लेक्चर, बिकॉज इन नेक्स्ट लेक्चर वी विल डू द रिव्हिजन क्लास. ओके, नाऊ आय थिंक इट इज सफिशियंट फॉर टुडे बिकॉज वी हॅव ऑलरेडी कम्प्लिटेड 23 minutes. सो इन नेक्स्ट लेक्चर वी विल डिस्कस दी रिव्हिजन क्लास. ओके, थँक्यू डिअर स्टुडंट्स, थँक्यू व्हेरी मच. इफ यू आर नॉट अंडरस्टूड एनीथिंग कमेंट मी ऑर वी कॅन हॅव डिस्कशन इन दी गुगल मीट. Okay, thank you very much.